योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनूमत्स्मरणात् भवेत्। आपादमौलिपर्यन्तं गुरूणाम् आकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। प्रप्रथमदावनु श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाचे उपास्य देवु आराध्य देवु जगदभिरामु लोकाभिरामु श्रीरामालय स्मरण करतची तशीच वीर विठ्ठलाल स्मरण करतची श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाधीश परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्यालय आपाद मौलिपर्यंत ತಂಗೆಲೆ ಆಕೃತಿ ಸ್ಮರಣ करतची पराक सार्ध पंचशतमानोत्सवाचे अंग दावनु मठ स्थापन दावनु 550 वर्ष दावची तसल ह्या संदर्भाक तुमक सर्वांक गोत्त असेल म्हणकेची अनेक कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम धार्मिक कार्यक्रम इत्यादी सर्व नोव्हेंबर 27 रुपून डिसेंबर 7 पर्यंत आयोजन केलेलं तुमक सर्वांक गोत्त अस। ह्या कार्यक्रमांतू तुमका ऑलरेडी गोत्त असेल म्हणकेची 77 फीटाचे रामालय प्रतिमा ताजे लोकार्पण जाता तशीचे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम भजन कीर्तन ताजे वटूची धार्मिक कार्यक्रम रामनाम तारक मंत्राची यज्ञ हे सर्व दात्तस ह्या विषयी तुमक सर्वांक गोत्त असायची। तांतू इन्विटेशन आणतो तुम्ही पळलेलं तेदना तुमके एक विशिष्ट कार्यक्रम दिवशी कसा नाही म्हणून म्हणले 3 तऱ्हाचे यज्ञ दिसता। एक पारायण यज्ञ, दुसरेचे जपयज्ञ, तिसरेचे ज्ञानयज्ञ। तुमक सर्वांक आश्चर्य जाऊच्या पुरो की रामनाम तारक मंत्राची यज्ञ आम्ही सर्व ऐकले तले हे पारायण यज्ञ म्हळे कसा नाही, जपयज्ञ म्हळे कसा नाही, ज्ञानयज्ञ म्हळे कसा नाही म्हणून सामान्य कोणाक गोत्त असा। त्या दृष्टीने हावा ह्या 3 यज्ञाविषयान माहिती दिवची खातीर तुमगेले यत्र उपस्थित आसा। यज्ञ म्हणून म्हळ्यार सर्वांक गोत्त असेल म्हणके आम्ही अग्निकुंडा यत्र बैसोन अग्निमुखांतर देवाक आहुती समर्पण करची त्या एक यज्ञाची त्या प्रसिद्ध यज्ञ आमक सर्वांक गोत्त असेल यज्ञ तक्का कृष्णान द्रव्य यज्ञ म्हणून म्हळे। यज्ञ म्हणून म्हळ्यार देवतोद्देशेन द्रव्य त्याग एक देवता उद्देशान आम्ही द्रव्य कसन अर्पण करताची अग्निमुखांतर तक यज्ञ म्हणताची द्रव्य यज्ञ म्हणताची। उदाहरण एक रामनाम तारक यज्ञ दाता राम आमक प्रधान देवता त्या रामाल उद्देशान आम्ही अग्निमुखांतर तक आहुती समर्पण करचे हे द्रव्य यज्ञ हक्क प्रसिद्ध यज्ञ म्हणताची। आम्ही आहुती पायस दिताची, तीळ दिताची, तूप दिताची, अनेक हवीस आम्ही अर्पण करताची हे द्रव्य यज्ञ। त्याला द्रव्य यज्ञाकिना अनिकेची श्रेष्ठ दावन असेल तसल अनेक यज्ञ असाची त्या कृष्ण भगवद्गीतेन तो निरूपण करता। कृष्ण सांगता द्रव्य यज्ञास्तपो यज्ञाः योग यज्ञास्तथा परे स्वाध्याय ज्ञान यज्ञाश्च यतयशंसि तव्रताः। द्रव्य यज्ञ प्रप्रथम दावन उल्लेख करत कृष्ण। तदनंतर द्रव्य यज्ञाः तपो यज्ञाः दुसरेच यज्ञ कसं नाही म्हणे तपोयज्ञ। तपोयज्ञ म्हणारे आम्ही एकादशी व्रत करताची देह दंडन करून घेऊन एकादशी व्रत करताची ह्या एक तपोयज्ञ ह्या एक तपस्या। तपोयज्ञ झाल्यानंतर योगयज्ञ। योगयज्ञ म्हणारे यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी म्हणाले ह्या अष्टांग योग कसा नसा योगाभ्यास करून घेऊन प्राणायाम गतिरुद्धा प्राणायाम परायणाः म्हणून घेऊन कुंभक स्थितीरी प्राणायाम परायण दावून प्राणायाम करून घेऊन योगाभ्यास कोर्चिदलरी ह्या एक यज्ञाची तक योगयज्ञ म्हणून नाव दिले कृष्णान। तदनंतर स्वाध्याय यज्ञ म्हणे कस निरंतर वेदाध्ययन निरंतर शास्त्राध्ययन कोरचेची ह्या एक यज्ञ स्वाध्याय यज्ञ म्हणताच्या। तदनंतर येऊचे ज्ञानयज्ञ अत्यंत श्रेष्ठ यज्ञ आहे म्हणून म्हणतो कृष्ण। ज्ञानयज्ञ म्हणारे
तत्वज्ञान संपादन करचे तसं एक यज्ञ. तत्वज्ञान संपादन करचे का आमको उपाय कसा नाही, शास्त्र श्रवण प्रवचन ऐकूचे, तन्मुखेन आमका ज्ञानयज्ञ संपादन केलेलं म्हणजे तत्वज्ञान आम्ही संपादन केलेलं म्हणजे आता तत्वज्ञान संपादन करचेच ह्या एक ज्ञानयज्ञ. ह्या सर्व ಒಟ್ಟಾರೆ एक यज्ञ म्हणून मला कसं नाही म्हणा रे, देवालयात बैसून आम्ही एक सान भजन केल्यावरकेन ते यज्ञ दत्ता, कीर्तन केल्यावरकेन यज्ञ दत्ता, विष्णू सहस्रनाम स्तोत्र पारायण केल्यावरकेन एक यज्ञ दत्ता. आम्ही देवालयात बैसून भजन केलेलं मात्राने ते यज्ञ दायना, भजन यज्ञ दायना. आम्ही भजन कोरून घेऊन परमात्मा केदन अर्पण करताची तेदन मात्र ते यज्ञ दत्ता. मध्वाचार्य तांगेल भाष्यांत सांगताची तदर्पणे एव हि होम बुद्धी म्हणजे आम्ही केदना सान भजन सांगून अर्पण करताची तेदन ते भजन यज्ञ झाले. कीर्तन देवायद्रा बैसून कोरून ताका अर्पण केल्यावर ते कीर्तन यज्ञ झाले. पारायण आम्ही कोरून घेऊन देवा अर्पण केल्यावर पारायण यज्ञ झाले. केवल पारायण केल्यावर यज्ञ दायना, कोरून केदन अर्पण करताची तेदन ताका यज्ञ म्हणून ते म्हणून घेता. अशी ज्ञानयज्ञ ह्या सर्व यज्ञांत श्रेष्ठ म्हणून म्हणता. श्रेयान द्रव्यमयाद यज्ञात ज्ञानयज्ञ परंतप. अर्जुनाक सांगतास कृष्ण बळे परंतपा सर्व यज्ञांत द्रव्ययज्ञाकिना श्रेष्ठ घंचे म्हणून म्हणजे ज्ञानयज्ञ. सर्वं कर्म अखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. आम्ही केलेलं सर्व कर्म त्या सफल दावचे केदाना म्हणून म्हणे ज्ञानयज्ञ केलेलं तेदन मात्र, अर्थात आमक तत्वज्ञान केदन येता तेदना आम्ही केलेलं सर्व सत्कर्माक साफल्य म्हणून म्हणतं कृष्ण. म्हणताना ह्या ज्ञानयज्ञाक इतलं प्राशस्त्य कृष्णानं गीतेंत दिलेलं असं. ह्या दृष्टीरीची परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्यानं ज्ञानयज्ञ दाव का इतलं पुढं सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम दत्त म्हणताना, तारक यज्ञ दत्त असं द्रव्य यज्ञ दत्त म्हणताना ताजिकिना श्रेष्ठ दावून असेल तसं ज्ञानयज्ञ मठ आणतो. ह्या संदर्भाचे 550 वर्ष दत्त म्हणताना विशेषतः ज्ञानयज्ञ दाव का म्हणून स्वाम्यानं एक संकल्प केलाय आणि स्वाम्यानं आदेश केलाय की ज्ञानयज्ञ दाव का. ज्ञानयज्ञ म्हणणारे मुख्य दावून 10 दिवसपर्यंत विशेष दावून रामायण रामालय गुण तागेला आदर्श हे सर्व वर्णन करचे तसल्या सीतायाश्चरितम महत हे रामाल चरित्रा सीतेल चरित्रा वाल्मिकी रामायणाचे प्रवचन कोरका म्हणून स्वाम्यानं आदेश केले. तक अनुगुण दावून हे ज्ञानयज्ञाचे अंग दावून रामायणाचे प्रवचन 1 दिवसपर्यंत ते थई परतगाळी मठांतो दत्ता. विशेष दावून ज्ञानयज्ञावटूची अनेक स्वाम्यानं आदेश केलेले पारायण यज्ञ. पारायण देवालयद्राक मळरी स्वाम्यालय आराध्य देव रामदेव वीरविठ्ठलालय सन्निधानांतू तगेल यद्रा बैसून निरंतर पारायण दावका त्या परमात्माक समर्पण कोरका. पारायण खंची कोरका म्हणून घेऊन आलोचन करत म्हणताना स्वाम्यानं तांगेले एक संकल्प असिले की आमगेल्या परतगाळी मठ मूल आमका सर्वांक गुरु जगद्गुरु श्रीमन मध्वाचार्य. त्या मध्वाचार्याल परंपरेंत आईल्ले आमगेल मठ वैष्णव पीठ म्हणताना त्या जगद्गुरु श्रीमन मध्वाचार्यान रचन केलेलं तसल सर्व मूल ग्रंथाचे पारायण दाव का म्हणून स्वाम्याला एक संकल्प असिले. तक अनुगुण दावून स्वाम्यान आदेश केले की तू हे पारायण कसं नसतं सर्व मूल ग्रंथाचे ते पारायण करी. तन्मुखेनं पारायण यज्ञ झालेलं म्हणके दत्ता देवाल सन्निधानांतू देवता सान्निध्य अभिवृद्धी दत्ता म्हणजे सर्व मूल ग्रंथ जगद्गुरु श्रीमन मध्वाचार्यानं लागी 37 ग्रंथ रचन केला. 37 टेक्स्ट असाची मध्वाचार्यान रचन केलेलं. त्या सर्व आम्ही 1 दिवसांतू पारायण करचे दायना. आमका समयाचे निर्बंध अशा वचून यथाशक्ती सर्व मूल ग्रंथाचे आम्ही पारायण स्वाम्याला आदेशाक अनुगुण दावून केलव ग्रंथ तांत आम्ही सिलेक्ट केलेला असं. तांत मुख्य दावून अनुव्याख्यान म्हणजे वेदव्यासानं रचन केलेलं तसं ब्रह्मसूत्राक कॉमेंट्री मध्वाचार्यान बरेला त्या अनुव्याख्यानाचे पारायण. तदनंतर तक सूत्रप्रस्थान म्हणताचे. तदनंतर प्रसिद्ध कृष्णान उपदेश केलेलं तसेल गीतेवैर मध्वाचार्यान भाष्य बरेला त्या भाष्याचे पारायण. तदनंतर सर्वांक गोत्त असेल म्हणजे उपनिषद दशोपनिषद कसं नसतं ताजवैर दलरी मध्वाचार्यानं अद्भुत भाष्य बरेला त्या भाष्याचे पारायण. तदनंतर वेदावैर एक मध्वाचार्यानं ऋग भाष्य म्हणून भाष्य कॉमेंट्री बरेलेलं असं ताज्य पारायण. तदनंतर तंत्रसार संग्रह दशप्रकरण अशी अनेक ग्रंथ 10 दिवसान आमक कितले साध्यस यथाशक्ती त्या सर्व मूल ग्रंथाचे पारायण दलरी दत्ता. हक्का पारायण यज्ञ म्हणून घेऊन स्वाम्यानं एक नाव दिला. तशीची ज्ञानयज्ञांतू रामायणाचे प्रवचन. तिसरेचे यज्ञ कसं नाही म्हणत जपयज्ञ. हे निरंतर आमगेले गौड सारस्वत
ब्राह्मण वृंद सर्व जापक 1.5 वर्ष दुखून स्वाम्याला एक संकल्प परिपूर्ण कोरका म्हणेल दृष्टीने ह्या जपयज्ञ सर्व करतसाच इथं म्हणारी जप कृष्ण सांगता यज्ञानाम जपयज्ञोस्मी म्हणून म्हणतं कृष्ण विभूती अध्यायांत यज्ञांत हाव खय असं म्हणारे जपयज्ञांत असं म्हणून म्हणता थै मी गेले विभूती रूप म्हणून म्हणता कृष्ण म्हणताना ह्या जपयज्ञ सर्वान केलेला असं इथलं 1.5 वर्ष कोरून झाल्यानंतर पर आका 550 वर्ष दावचित असल्या ह्या संदर्भाक सार्ध 5 शतमानोत्सव आम्ही आचरण करत म्हणतं जाल्यार ह्या जपयज्ञ दाव का कितल्या समयाचेर दत्त आमका आमगेल्या समयाचे निर्बंध अशा वचून थोडे वेळ पुणे ह्या जप श्रीराम जय जय राम इथले निरंतर कोरण आईल नंतर पर आदलेली 10 दिवस त्या कार्यक्रमांतू एक जपयज्ञ दावका रामनामोच्चारण दावका म्हणून घेऊन स्वाम्याला संकल्प असल्या तक अनुगुण दावून स्वाम्यानं जपयज्ञ दलरी दावकाश म्हणून घेऊन ह्या 3 तऱ्हाचे यज्ञ पारायण यज्ञ जपयज्ञ आणि ज्ञानयज्ञ म्हणून ह्या 3 यज्ञ दावका म्हणून स्वाम्यानं एक संकल्प करून घेऊन मका आदेश केले तू ह्या करी म्हणून घेऊन तशी स्वाम्याला आदेशाक अनुगुण दावून यथाशक्ती त्या 1 दिवस ह्या 3 यज्ञ दत्ता तुम्ही सर्व भक्तवृंद थंय येऊन ह्या 3 यज्ञांतू भागीदया ज्ञानयज्ञांतूची ज्ञान संपादन दत्ता पारायण यज्ञ आम्ही श्रवण केलेल्याकडे ना त्या आमक पुण्यस जपयज्ञ जप रामनामोच्चारण केलेल्याकडे केना आमका त्याचे सफलता अवश्य प्राप्त दत्ता म्हणताना सर्व भक्तवृंद हांत येऊन भागी घ्या ह्या एक ऐतिहासिक कार्यक्रम असले एक ऐतिहासिक घट्टांतू आम्ही आसाची मिळेल आमगेल भाग्य इथं म्हणा अनेक लोकांक ह्या क्षणाक असले एक बृहत कार्यक्रमाक साक्षी दावचे भाग्य मिळना आमक सर्वांक त्या एक भाग्य मिळला ह्या कार्यक्रमाक आम्ही साक्षी दाव्या रामदेव वीर विठ्ठलाल अनुग्रहाक प्राप्त पात्र दाव्या तशीची परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्याला अनुग्रह दलरी पात्र दाव्या म्हणून सांगताची हाव मी गेल्या ह्या 2 उत्तराक हंग विराम दिता श्रीकृष्णार्पणमस्तु.